ಆಗಸ್ಟ್ 15ರಂದು ವೆಲಂಕಣಿ ಮಾತೆಯ ಪ್ರತಿಮೆಯನ್ನು ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪಿಸಲಾಯಿತು. ಇದರ ಸವಿನೆನಪಿಗೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ವೆಲಂಕಣಿ ಮಾತೆಯ ಪ್ರತಿಮೆಯ ತೇರನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿ ಗೌರವದಿಂದ ಮೆರವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ಕೊಂಡೊಯ್ಯುವ ವಾಡಿಕೆ ನಮ್ಮದಾಗಿದೆ. ಮಾತೆಯ ಭಿನ್ನಮತ ಮೂಲಕ ಹಲವಾರು ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ, ರೋಗಿಗಳಿಗೆ, ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣ್ಯದಿಂದ ಬಳಲಿದವರಿಗೆ ಸಮಸ್ಯೆಯಿಂದ ಬಿಡುಗಡೆಯಾದ ಸಾಕ್ಷಿಗಳಿವೆ. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಈ ಮೆರವಣಿಗೆಯು ಆದ್ಯುಡುಪಿ ಜಂಕ್ಷನ್ ನಿಂದ ಆರಂಭಿಸುತ್ತಿದ್ದೆವು. ಕೆಲವೊಂದು ಅನಾನುಕೂಲದಿಂದ ಈ ವರ್ಷ ಮೊದಲ ಬಾರಿಗೆ ಈ ಪರಿಸರದಿಂದ ಮೆರವಣಿಗೆಯು ಸಾಗಲಿದೆ. ಈ ಸಂತೋಷದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಅಲೋಶಿಯಸ್ ಪೌಲ್ ಡಿಸೋಜಾ ನಿವೃತ್ತ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರುಗಳು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಧರ್ಮ ಕೇಂದ್ರದ ಧರ್ಮಗುರುಗಳು ವಂದನೆಯ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸ್ಟ್ ಮ್ಯಾನೇಜರ್ಸ್. ನಿಮ್ಮ ಉಪಸ್ಥಿತಿ ನಮಗೆ ಸಂತೋಷವನ್ನು ನೀಡಿದೆ. ಇನ್ನು ಕೆಲವೇ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮವು ಆರಂಭವಾಗಲಿದೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಕ್ತಿ ಭಾವದಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಆಶೀರ್ವದಿತರಾಗೋಣ. ಪ್ರೀತಿಯ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರೇ, ಧರ್ಮ ಗುರುಗಳೇ ಹಾಗೂ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಆಗಸ್ಟ್ 15ರಂದು ವೆಲಂಕಣಿ ಮಾತೆಯ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರದ ವಾರ್ಷಿಕ ಮಹೋತ್ಸವಕ್ಕೆ ಪೂರ್ವ ಸಿದ್ಧತೆಯಾಗಿ 9 ದಿನಗಳ ನೊವೇನ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದೇವೆ. ಇವತ್ತು ನೊವೇನ ಪ್ರಾರ್ಥನೆಯ 6ನೆಯ ದಿನದಂದು ವೆಲಂಕಣಿ ಮಾತೆಯ ಗೌರವಾರ್ಥವಾಗಿ ಅವರ ಪ್ರತಿಮೆಯ ತೇರನ್ನು ಮೆರವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ಕೊಂಡೊಯ್ಯಲಿದ್ದೇವೆ. ಈ ಭಕ್ತಿ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸುವ ಹಾಗೂ ಇದನ್ನು ಈಕ್ಷಿಸುವ ಎಲ್ಲರನ್ನು ವೆಲಂಕಣಿ ಮಾತೆ ಹರಸಲೆಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಈಗ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಾರೆ ಸ್ಟೆಲ್ಲಾ ಮಾರಿಸ್ ವಿಚಾರಣಾ ಕೇಂದ್ರದ ಧರ್ಮಗುರುಗಳಾದ ವಂದನೆಯ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸ್ಟ್ ಮ್ಯಾನೇಜರ್ಸ್. ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರೇ, ಗುರುಗಳೇ, ಕನ್ಯಾಸ್ತ್ರೀಯರೇ ಹಾಗೂ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಅಲಂಕೃತವಾದ ಈ ಭವ್ಯ ತೇರನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಿ ಪವಿತ್ರೀಕರಿಸಲು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಮೆರವಣಿಗೆಗೆ ಚಾಲನೆ ನೀಡಲು ನಮ್ಮೊಂದಿಗಿದ್ದಾರೆ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಎಲೋಶಿಯಸ್ ಪೌಲ್ ಡಿಸೋಜಾ ನಿವೃತ್ತ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರು ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರ. ಅವರ ಸೇವೆಯ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ಸ್ಟೆಲ್ಲಾ ಮಾರಿಸ್ ವಿಚಾರಣಾ ಕೇಂದ್ರದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗಾಗಿ ಅವಿರತ ದುಡಿದಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಸ್ಟೆಲ್ಲಾ ಮಾರಿಸ್ ವಿಚಾರಣಾ ಕೇಂದ್ರದ ಪರವಾಗಿ ತುಂಬು ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಈ ಮೆರವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಲು ಬಂದಿರುವ ಜಾಜಕ ವೃಂದದವರಿಗೆ ಹಾಗೂ ಕನ್ಯಾಸ್ತ್ರೀಯರಿಗೂ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ನನ್ನ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ನಿಮ್ಮನ್ನು ಈ ಭಕ್ತಿ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಲು ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಪ್ರಭು ಯೇಸುವಿನ ಅಥವಾ ಮಾತೆ ಮರಿಯಮ್ಮನವರ ಅಥವಾ ಸಂತರ ಹಬ್ಬಗಳನ್ನು ಆಚರಿಸುವ ಸಂದರ್ಭಗಳಲ್ಲಿ ಅವರ ಪ್ರತಿಮೆಗಳನ್ನು ಅಲಂಕೃತ ತೇರುಗಳಲ್ಲಿ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಸಕಲ ಗೌರವದೊಂದಿಗೆ ಮೆರವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ಕೊಂಡೊಯ್ಯುವುದು ಕ್ರೈಸ್ತ ಸಂಪ್ರದಾಯದ ಒಂದು ಪ್ರಮುಖ ಆಚರಣೆಯಾಗಿದೆ. ಇಂದು ನಮ್ಮ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರದ ಪಾಲಕಿಯಾದ ವೆಲಂಕಣಿ ಮಾತೆಯ ಗೌರವಾರ್ಥವಾಗಿ ಈ ತೇರನ್ನು ಸಿದ್ಧಪಡಿಸಿದ್ದೇವೆ. ಈ ತೇರನ್ನು ತಮ್ಮ ಔದಾರ್ಯದಿಂದ ಆಶೀರ್ವದಿಸುವಂತೆ ಕರುಣಾಳು ತಂದೆ ದೇವರನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸಲು ನಾವಿಲ್ಲಿ ನೆರೆದಿದ್ದೇವೆ. ಈ ಸುಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ದೇವರ ವಾಕ್ಯವನ್ನು ಆಲಿಸೋಣ. ಸಂತ ಯುವಾನನು ಬರೆದ ಶುಭ ಸಂದೇಶದಿಂದ ವಾಚನ ಅಧ್ಯಾಯ 19 ವಚನ 25-27. ಯೇಸುವಿನ ತಾಯಿಯ ಸಹೋದರಿ ಕ್ಲೋಪನ ಹೆಂಡತಿ ಮರಿಯ ಮತ್ತು ಮಗ್ದಲದ ಮರಿಯ ಇವರು ಶಿಲುಬೆಯ ಬಳಿಯಲ್ಲಿ ನಿಂತಿದ್ದರು. ಯೇಸು ತಮ್ಮ ತಾಯಿಯನ್ನು ಆಕೆಯ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ನಿಂತಿದ್ದ ತಮ್ಮ ಆಪ್ತ ಶಿಷ್ಯನನ್ನು ನೋಡಿ
अम्मा इगो निन्ना मग एंदरु अनंतर तम्म शिष्यनन्नु कुरितु इगो निन्ना ताई एंदरु अंदिनिंद आ शिष्यनु आकेयन्नु तन्न मनेयल्ले इरिसिकोंडनु ಇವತ್ತಿನ ಶುಭ ಸಂದೇಶ ದೇವರ ವಾಕ್ಯಕ್ಕೆ ಪ್ರತ್ಯುತ್ತರವಾಗಿ ಹಾಡೋಣ ಗೀತೆ ನಿತ್ಯ ಸಹಾಯ ಮಾತೆ ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತರನಲ್ಲೇ ದಾತೆ ನಿನ್ನ ಮಕ್ಕಳು ನಾವು ತಾಯೇ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾಯೇ ನಿತ್ಯ ಸಹಾಯ ಮಾತೆ ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತನನ್ನೇ ದಾತೆ ನಿನ್ನ ಮಕ್ಕಳು ನಾವು ತಾಯೇ ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾಯೇ ಕಾನ ಮದುವೆಯಲ್ಲಿ ಕೊರದೆಯ ಕಂಡೆ ನೀನು ಮಗನಲ್ಲಿ ಬೇಡಿ ನಿಂತ ಕರುಣೆಯ ಕಣ್ಮಣಿ ನೀನು ಮತ್ತೆ ನಿನ್ನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೇಳಿ ಅದ್ಭುತವ ಮಾಡಿದ ಯೇಸು ಮತ್ತೆ ನಿನ್ನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೇಳಿ ಅದ್ಭುತವ ಮಾಡಿದ ಯೇಸು ನಿತ್ಯ ಸಹಾಯ ಮಾತೆ ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತರನಲ್ಮೆಯ ದಾತೆ ನಿನ್ನ ಮಕ್ಕಳು ನಾವು ತಾಯೇ ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾಯೇ ಈಗ ಪೂಜ್ಯ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರು ತೇರನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಿ ಮೆರವಣಿಗೆಗೆ ಚಾಲನೆ ನೀಡಬೇಕೆಂದು ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. ಕರ್ತನ ನಾಮದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ತಂದೆಯಾದ ದೇವರ ಪ್ರೀತಿಯು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಆಶೀರ್ವಾದವು ಪವಿತ್ರಾತ್ಮರ ಅನ್ಯೋನ್ಯತೆಯು ಈ ಮಹೋತ್ಸವವನ್ನು ಆಚರಿಸಲು ನೆರೆದಿರುವ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರೆಂದೂ ಇರಲಿ. ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಪ್ರೀತಿಮಯ ದೇವರೇ, ಪಾಲಕಿ ಕಲಂಗಣಿ ಮಾತೆಯವರ ಗೌರವಾರ್ಥವಾಗಿ ಅಲಂಕೃತವಾದ ಈ ಭವ್ಯ ತೇರನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಿ ಪವಿತ್ರೀಕರಿಸಿರಿ. ಈ ತೇರನ್ನು ಮೆರವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ಕೊಂಡೊಯ್ಯುವಾಗ ಇದರಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸುವ ಹಾಗೂ ಇದನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುವ ಸರ್ವರನ್ನು ನೀವು ಹರಸಿರಿ. ಹೀಗೆ ನಿಮ್ಮ ಮಹಿಮೆಯು ಪ್ರಚಾರವಾಗಲಿ. ನಮ್ಮ ಕರ್ತ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಮುಖಾಂತರ ನಿಮ್ಮನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇವೆ. ಆಮೆನ್. ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರು ಮೆರವಣಿಗೆಗೆ ಚಾಲನೆ ನೀಡಲಿರುವರು. ಮೆರವಣಿಗೆಯ ಅನುಕ್ರಮ ಹೀಗಿದೆ. ಮೊದಲು ಶಿಲುಬೆ, ಜೊತೆಗೆ ಕಥೋಲಿಕ್ ಧರ್ಮಸಭೆಯ ಬಾವುಟ, ಬ್ಯಾಂಡ್, ಮಕ್ಕಳು ಪಾಲ್ಗೊಂಡು ದೇವರ
ಆಶೀರ್ವಾದಗಳನ್ನು ಪಡೆದು ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಮೆರವಣಿಗೆಯ ಅನುಕ್ರಮ ಮೊದಲಿಗೆ ಶಿಲುಬೆ, ಮತ್ತೆ ಕಥೋಲಿಕ ಧರ್ಮಸಭೆಯ ಬಾವುಟ, ಬ್ಯಾಂಡ್, ಮಕ್ಕಳು ಹಾಗೂ ಮಹಿಳೆಯರು, ಆನಂತರ ಭಕ್ತಿ ಸಂಗೀತದ ಗಾಯನದ ವಾಹನ, ತದನಂತರ ಪುರುಷರು ಹಾಗೂ ವೇದಿ ಸೇವಕರು ಮತ್ತು ವೆಲ್ಲಂಕಣಿ ಮಾತೆ.
बहुबेनिनो आज आमच्या नोवेनासो सवो दीस आयच्या दिसा आमी उदंड मनाची जाऊन एकामेका बुकसून सर्गींच्या दिव्याते विशीं अत्रेगान सोमकोची यात्रिका म्हणलो विशय आमी नियाळतांव आनी आमच्या युवा जाणा पासत आमी मागतांव हे घडी बरो सक्रमेंतांत आसलेला जेजूकूत आमी पळोवया. मोगाच्या भाऊ भयणीनो सक्रमेंतांत आसलेला जेजूच्या सामकार आमी आसांव.
आमचे कष्ट आमचे समस्ये आमच्या काळजाचे अत्रेक आमचे विनवणो घेऊन या पूर्ण शेताक आम्ही आयला. हंगसर जेजूच्या अस्तित्वासून भोग आमकां जातलो. आमी मागिल्लें मेळटलें म्हणल्यार बावर्थान हांगासर आमी आयल्या. मोगाच्या भाऊ भयणीनो, बावर्थान जेजू लागीं आयिल्ल्यांक ताणें काली हातांनी पाटी धाडूंक ना. वच तुज्या बावर्थान तुका बरें केलें म्हूण ताणें मागिल्लें सक्कड दिलें. त्याच बावर्थान आमी हांगासर आयल्यान वाचता जेजू आमकां आपयता. जेजू आमकां जाणा एकल्याक आपयता. येया तुमी समेस्त कश्ट केले न्हू आनी वाजन ववयतले न्हू, हांव तुमकां विशो दितां. म्हजें जू तुमच्या खांद्यार घेया आनी म्हजे तावन शिका, कित्याक हांव खालत्या आनी बळ्या काळजाचो आनी तुमकां विशो मेळटलो. म्हजें जू होगोर आनी म्हजें वजें हाडू. मोगाच्या भाऊ भयणीनो, सर आमच्या काळजाचे अतिरेक घेवन आमची मागणी घेवन आमचे विणवणे घेवन आमचे समस्या घेवन जेजू लागीं आमी या आनी ताच्या पांया तळा आमी दवरया आनी ताच्या लागीं आमी मागया. जेजू बोल्या आनी कालत्या काळजाच्या कर काळीच म्हजें तुज्या काळजा सारकें. आमच्या समस्या विशांत आमी चिंता करची नका. आमी चिंता करून आमच्या मोतीची आनी कुडीची भलायकी आमी पाड करची नका. एक घडीभर आमच्या फाटल्या जिविताक आमी नदर घालता जाल्यार जेजून आमकां राखलां आनी सांबाळला. आमच्या जिविताच्या पयनांत आमच्या बराबर तो रावला. आमी मागिल्ले ताकी सड मागनांतलें ताणें आमकां दिलां. देखून ह्या घडये तूं आमकां सांगता, देखून हांव तुमकां सांगता, तुमच्या जिवाक कितें खावचें आनी तुमच्या कुडीक कितें न्हेसचें पांगुरचें हाचो लेखा व्हरतो हुस्को तुमकां नाका. कणा प्रास जीव व्हरतो आनी नेसना प्रास कूड व्हरते न्हय. तुमच्या मदें कोण तो चिंता करून आपले आवक थोड्या वेळाक पुणी सोडोवंक शकत, तर इतलें चिल्लर संगत तुमच्या वरवीं जायना जाल्यार हेर संगते विशांत तुमी कित्याक कंद करची. सदां तुमी पयलें सर्गींचे रास आनी हाचे सवे हेर वस्तूय तुमकां मेळटले. मोगाच्या भाऊ भयणीनो, जेजू जावन आसा ते सर्गींचे रास, ताका आमी सोद्या आमच्या जिवितांत. ह्या वंडाच्या रुपार आमच्या सामकार तो आसा, ताका आमी आराधन करया. आमची जवाब जावन दी, आराधन तुका समया जेजू, आराधन तुका सोम्या जेजू. बापाच्या एकच जनीत पुता, आराधन तुका सोम्या जेजू. आमच्या सोम्या आनी आमच्या देवा, सर्गा संसाराच्या रसणारा, सर्गा संसाराच्या सुलवणदारा, मनशा रुपी ह्या संवसारी आयिल्ल्या, सगळ्यांक बरें करीत गेल्ल्या, आमच्या पातकांच्या बोक्साण्या खातीर कुर्सार मरण पावल्ल्या, आमच्या जिवा आनी जिवानपणा जेजू जिविताच्या उंड्या,
Jesu amcha bora golya. Jesu sergincha dara. Jesu amcha jivitacha gaditant amcha sangata salcha. Amcha jivitache samasse food korong amka deri duncha. Amcha dolentli duka puscha. आवयच्या मोगाच्या की सडीत मापान आमचो मोग करच्या. आमचे नाव तुझ्या तळव्या हातांचेर बरोवन दवरल्या. सक्रमेंतांत आसलेला जेजूक आराधन करून आमी गव्यांगीत जेजू मोगाळा आराधन तुका. जेजू तूं सर बरो आनी सदां मोगाळ आनी उदार. जिवीताच्या हरएक घडये मोगासो आनी देवाक मानवल्लो जावन तूं जियेलोय. 33 वर्सांच्या प्रायर तुज्या बापान दिल्लें मिसांव सोंपोवन जय तसो कुरो उजोडोवन बापाच्या उजव्याक तूं बसलाय. तुज्या मोटव्या परगट जिणये वेळार सगळ्या इज्रायलांत
Devata moga so uzo tuen petoloi. Ya katir tuen tujen jivitit devak samarpundilen. Amcha patkancha boksana katir tuja ragat we warailen. Hau bapa tau nahi lamun dakuncak tisra disa punar jivan daloi. या तुझा सर सोडवने काम खातीर आमी तुका दिन वाचता मोगाळा जेजू तुझ्या मोगान बरोवन तुझ्या पवित्र सभेंत क्रियाळपणे वावुरच्या सहर आमच्या युवा जाणा पासत आमी तुका अर्ग आनी होगळप दिता आज तांकां समेस्तांक तुझ्या पांयांतळा आमी समर्पिता ताणें सदांच तुज्या मोगांत रावून पवित्र सभेचो मुखलो फुडार आनी भरवोसो जावंक आमच्या युवा जाणांक प्रेरण मेळ्ळो म्हूण आमी मागता बवर्तान गट आसच्या जायत्या युवा जाणांक आमकां दया केल्ल्या पासत आमी तुका अर्गान दिता आनी तुवें आमच्या जिवितांत गेल्ल्या सर बेसांवा खातीर आमी तुका अर्गान दिवन गायता तुका हांव अर्गान दितां आतां आनी सदां तुज्या पांयां तळा रावतलो तुज्या वाटेन हांव चलतलो तुजे संगी हांव गायतलो हांव पाटी सरचो ना मोगाच्या भाऊ भयणीनो गेल्या त्या हप्त्यांत हांगासर एक कुटुंब आयलें आवय बापूय पूत सुणू आनी एक सोबीत भुरगें ल्हानशें बाळशें आनी ती आवय उलोवन म्हणाली फादर हें ल्हानशें बाळशें सीक जालें आमी दोतोर लागीं हाका व्हेलें पूण बरें जावंक ना हांवें वेलंकणी सायबिणीक एक आंगवण केली फादर जर तर हें बाळशें बरें जाय जाल्यार म्हज्या मोगाची वस्तू हांव वेलंकणी सायबिणीक दितां बाळशें बरें जालें फादर म्हज्या मोगाची वस्तू दिवंक आयल्यां म्हणाली तिच्या मोगाची वस्त काडली आनी दिली मोगाच्या भाऊ भयणीनो हांगासर साबार जाणां येतात यात्रिका मागतात मरियमाये लागीं आनी पाटी येतात
ame magile melle mon sangong ame dum ka surveri te sangle amche samasya geun amche vinawne geun amcha kalsa chatre geun hangasara me ailao yapun shatan da me magile melte le mulla bhavarta na me hangasara ailao ani moriya me laga me magta na muntao tuja ashra davulo तुझे ससाय मागुलो कोणून से निराशे जाऊन पाटी वसोंग ना मगाचा भाऊ बहिणीनो सर आमचे ते सवा सर आमचे मागणी मरिये माय मरिफा जेजूक आम्ही समर्पण देव्या कीर्तनगार आमकां सांगता कीर्तन 102 आनी 1 ओळ पहिल्या ओळींत आमकां सांगता सर्वेश्वरा मजा मागणे आयक आणि मजी भोग तुझ्या मुखार पावंदी मजा आकांताच्या वेळार तुझ्या मुखा मोडली पै नका तुझे कान मजेशी पडती हांव तुका उलो मारतना वेगी वेगी म्हाका साप दी हे मागणे मोगाच्या नो आमचे करून घेव्या आणि आम्ही माग्या आमच्या कुटुंबाच्या सांध्यापासत आमच्या कुटुंबापासत जंग पुरो घरांत समाधाना लढाई आणि झगडे एकामेका उलोवणे ना जंग पुरो आमाल पियोणे थोडे फावटी कितें करचें म्हूण आमकां समजना जिवीत ते नाका म्हणल्यार बरी जाता आमच्या कुटुंबाच्या सर सण्यांक एक गडीभर मौन रावन जेजूच्या पांयां ताळे आमी दवरया ह्या वेळेचेर आमचो भावार्थ आमी सांडचो नका आमी निराशी जावचे नका जेजूचेर आमी बरवचया आनी आमी गव्या गीत तुजेर हांव पाती येतां जेजू मोगाळा कश्टांची मोडां म्हजेर आयिल्ल्या वेळार तुजेर हांव पाती येतां जेजू मोगाळा भाऊ भयणीनो आमच्या भुरग्यां खातीर आमी माग्या जावं परो सांगले आयकनांत आयतारचे मिसा वसनांत मागणें करिनांत मोबायलाक एडिक्ट जाल्यांत कांय इल्ली बुदबाळ सांगल्यार जुगात करची धमकी दितात मोगाच्यान या आमच्या भुरग्यांक जेजूक आमी समर्पण दिवया कसो जेजू प्रायेंत वाडटा आसतना शेगुणांनी वाडलो देवाक आनी मनशाक मानवल्लो जालो आनी आपल्या वडिलांक काल जावन चल्लो म्हणटा सांगलूक तशेंच आमचीं भुरगीं प्रायेंत वाडटा आसतना शेगुणांनी वाडून दी देवाक आनी मनशाक मानवल्लीं जावन दी आनी आपल्या वडिलांक काल जावन चलोवन दी म्हूण तांच्या खातीर माग्या आनी आमी गाव्या
तुझे राव पात्यता जेजु मोगाला तुझे राव पात्यता जेजु मोगाला कष्टांची चनो आम दुस्मना खीर हमें मागया आमचे नाव पाड के खीर आमचे खोबर के खीर आमी बोर के वाइट के खीर जाऊँ पुरो झगड़ी शेजारा जागे खीर वाटे खीर एकमेक दुस्मान गाय उलवे ना तंचा खीर हमें मागया एकमेक बुक्सूंक पवित्रात्म्याची ससाय आम्ही मागया तुझे राव पात्यता जेजू मोगाळा तुझे राव पात्यता जेजु मोगाळा कष्टांची मोडा मोजे आयला वेळा तुझे राव पात्यता जेजु मोगाळा मोगाचनो वेलंकने साहेबीन बोलायकेचे साहेबीन आमच्या पिडेस्तांक कुटुंबाच्या सर पिडेस्तांक आस्पत्रांत वळवळच्या आमच्या भावंडांक जेजू लागी हांवें हाडया प्रत्येक जावन मानसीक पिडा कुडीच्या विविध पिडेंनी कश्टांची जेजूक आमी समर्पण दिवया तसो गूण करचो हात ह्या सर पिडेस्तांचे तो दवरून दे आनी तांची पिडा गूण करून दे म्हणून तांच्या खातीर आमी मागया ओडा पात्यांनी आमी मागया तुझे राव पात्यता जेजू मोगाळा तुझे जेजु मोगाळा कष्टांची मोडा मुझे आयला वेळा तुझे राव पात्यता जेजु मोगाळा मोगाचनो आज आंतरराष्ट्रीय युवा जाणांचो दिवस आमच्या युवा जाणांक जेजूक आमी समर्पया प्रत्येक जावन काम नासतना बेकार आसचे युवा जाण वायट संवयांचे गुलाम जाल्ले युवा जाण बावडतान दंडल्लेल्या युवा जाणांक मागण्यांत असाध्य नातिल्ल्या युवा जाणांक जिणी संगती मेळनातल्या युवा जाणांक लग्ना बेस जोडून जिवंक कश्ट मारच्या युवा जाणांक हेर जातींच्या मोगाच्या फासांत संपडलेल्या आमच्या युवा जाणांक हांच्या खातीर आमी मागया आनी हांकां आमी जेजूक समर्पण दिवया आनी गावया तुझे राव पात्यता जेजू मोगाळा तुझे राव पा
ओबी सक्रमेंत हजर आसा मोकळा जेजू आमी उसारलेल्या तेसावांचेर तशेंच आमच्या काळजांत आजच्या उसारिनांतल्या तेसावांचेर तुजे आशिर्वाद घाल. आमी तीं तुका वावरतान समर्पण दिता. तुवें आमकां बक्षिल्ल्या बरी आमी एकामेकां बक्षून सर्गींच्या देरवें शाश्वत जिविता ते विशीं अत्रगान सोमकोवची यात्रिका आमी जायशें कर. आमचें कुटुंबां मागण्याचें मंदिरां कर. शांती समाधानाचें बिडार कर. आमच्या कुटुंबांत देवापोणी फुलाशीं कर. आमच्या याजकांतान मेळिल्ली सेवा आमच्या भुरग्यां मारिफात हेरांक मेळ्ळ्याशी कर. मोरे आमचे माये तूं आमची आवय आनी मोगाची आवय. तुज्या मिसांव जावन आसा आवयचो मोग दिवन सोरडच्या तुज्या भुरग्यांक. तांच्या दोळ्यांतलीं दुकां पुसचें आनी जेजू लागे आपूण व्हरचें आनी म्हणचें आनी सांगल्या बरी तुमी करा. मोगाळे माये आमी तुजीं भुरगीं जेजू लागी आमकां आपोवन व्हर तशी खुशी करूंक आमकां शिकय. एकडे भरदीं बी घालया आनी जेजूचे आशिर्वाद आमी घेवया आनी गव्या गीत येदेवाड्या सक्रमेंताक. ये देवा विची सक्रमेंत काल तुज्या कश्टांचो उडास तुवें आमकां सोडलाय. तुज्या सर्गींच्या सोडवणेचो फळ सदांच आमच्या ते भोगी सारको तुज्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तरांक मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियताय आनी रास करताय सश्नाच्या सश्नाक. Bye.
बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी शांती तुमचे सोवे असो. मोगाच्या भावा बहिणीनो, दिसपट्टे कांड पोटाची भूक तांबयता तर येवकरिस्ताचे खाण आमच्या आत्म्याची भूक थांबयता. येवकरिस्ताच्या उंड्यान आमचो सोमी करस हजार आसा. ताका आमी सेवचे आनी ताका आमच्या आत्म्याचो सैरो करचे आमचे भाग. जेजू आनी जेजू मात्र आमच्या आत्म्याची तान आनी भूक दादोशी करूंक शकता. सोम्या तुका सेवंक आत्रेकता म्हणलो जावं दी आमचो दिसपट्टो उद्गार. आज आमच्या नोव्यानाचो सवो दीस. आयच्या दिसा आमी उदंड मोनाची जावन एकामेकाक बोगसून सर्गींच्या दिरव्या तेवशी आत्रेगान समकोवची यात्रिका म्हणलो संदेश नियाळ करता. आज भारताची पवित्र सभा राष्ट्रीय युवा जणांचो आयतार संभ्रमता. राष्ट्रीय युवा जणांच्या दिसा सर्वेस्पराचेर विश्वास दवरिल्ली धांवतली आनी तगचीनान म्हणलो संदेश नियाळटा. देवाचेर विश्वास दवरून फुडें समकतना पुरा सण भोगाना. देव आमचे संगता आसल्या वेळार जिविताच्या कश्टांती मुखार समकोंक साती आसा. आज आमी संभ्रमचे हे अर्घ बलिदान बावर्ताचे बरवशाचे आनी युवा सक्तेन भरिल्ले जावं दी म्हूण ह्या येवकरिस्ताच्या बलिदाना वेळार मागया. जेजू क्रिस्त दई म्हज्या भोवमोगाच्या भावान आनी भयणीनो, ही सर्व तेसावां आतां प्रस्तावनांत आमच्या मुखार दवरली ती आमच्या सोम्याक आमी समर्पया. आनी प्रत्येक तरान आमच्या युवजना खातीर ह्या मिसाच्या वेळार प्रत्येक तरान मागया. आमचे युवजन आमकां मोगाचे, आमचे युवजन आमचो भरवसो, आमचे युवजन मुखली पवित्र सभा. देखून देव तांकां प्रत्येक तरान सांबाळून दी, आशिर्वादांनी तांकां भरून दी आनी हर एका रितीन तांकां ताचे जांच्या जिणेंत यशस्वी आनी आशेवची तांकां ती मेळोवन दी म्हणून आमी प्रत्येक तरांनी आमी सांच्या वेळार मागया. आमच्या पदकांची दुग्धर देवाची काकूळ तांणी बोक्सांनी मागया. सांगता म्हणया, हांव पातकी सरपदवेदार देवाक आनी तुमकां बाबा भयणीनो म्हजो गुन्यांव उचारूंक सांगता. मनान चिंतून तोंडान उच्चारून वायट आदारून आनी बरें सोडून तुवें जायतीं पातकां केल्यान हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो भोवड अपराध. ह्या पसोद मगे व सदां जावं कुवार मोरयेक सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां बाबा भयणीनो म्हज्या खातीर आमच्या सिरीज परा देवा लागीं विनाती करा म्हूण प्रार्थना मागता. सरपदवेदार देव आमची काकूट करूं आनी आमची पातकां बोगसून आमकां सासणाच्या जिवीताक पावो.
सर्व पदवे दरा शासनाचा देवा बापा म्हण तुका उलो मारूंक आमी धैर घेता तुजो पवित्र आत्मो आमकां दिवन तुवें आमकां तुजी भुरगीं केल्याय त्याच मोगाच्या आत्म्यान आमची काळजां अदीक अदीक बर आनी अशें तुवें बासायिल्लें दायज आमी जोडिशें कर हें आमी मागता आमच्या सुम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुज्या सवें पवित्र आत्म्याच्या एकपणांत जियेता आनी राजवर चलयता सासणाच्या सासणा रायाच्या पहिल्या पुस्तकांतलें वाचप. एलिया आरण्यांतल्यान एका दिसाची वाट संपकोन गेलो थंय तो रुखापोंदा बसलो आनी मरणाक आशेलो. ताणें म्हणलें सर्वेस्परा हे पुरो म्हजो जीव काड कित्याक हांव म्हज्या पुर्वासा प्रास बरो न्हय. तो आड पडलो आनी त्या रुखापोंदा न्हिदलो. पूण एका देवदूतान ताका आपुडलो आनी ताका म्हणलें उठ आनी खा. ताणें आपणा भोंवती दिस्ट घाली आनी ताच्या माथ्या लागीं इंगल्याचेर बाजलेली एक बाकरी आनी उदकाचें आयदान पळयलें. ताणें केलें आनी तो पियेलो आनी उपरांत परतून आड पडलो. पूण सर्वेस्परसो दूत दुसरे पावटी आयलो आनी ताणें ताका आपटून म्हणलें उठ आनी खा ना तर वाट तुका भोव लांब जातली. तो उठलो ताणें केलें आनी तो पियेलो. ह्या खाणाचे गटायेन तो 40 दीस आनी 40 राती होरेबाक सर्वेस्पराच्या दोंगराक चलोन गेलो. देवाचे उतर हे. ताची वाकण स्तुती कळ्ळें नासता म्हज्या वोंटाची रासा सर्वीस पुरा वरवी म्हज्या आत्म्या वुडवीक मेळटा. हे आयकून दुबल्या धट्ट्या संतोष जाता. सकाळी पोळिया ताचे नाम हसिया सर्वीस पराक हांव मेळूंक गेलो तूं म्हाका आयकलो आनी आयकून सर म्हज्या कश्टान वरंतले ताणें म्हाका निवारलो. सकाळी पोळिया सुमी कितलो ताची मुखां म्हळाल जिंकी दीस पावनान कश्टांतल्यान बुडल्यान बुलो मारलो आनी सर्वीस पुरान ताका जाप दिली आनी सगळ्यान वरां कंतांतलो ताका निवारलो. सकाळी पोळिया सुमी कितलो सो दूत तांकां रक्ता सांबाळटा. साकून पळया सर्वेस्पर कितलो स्वादी गो
सान पावलून एफेसकरांक बरयल्या पत्रांतले वाचप. भाव भयणीनो, देवाच्या पवित्र आत्म्याचे मन तुम्ही दुखयनाकात. कित्याक आमकां सुटका दिवंक आसा त्या दिसा तुम्ही आपणाची म्हूण कळीत जावचे खातीर त्याच आत्म्या वरवीं देवान तुमचे वयर मोर मारल्या. दुस्मनकाय, राग आनी क्रोध तुम्ही सांडा. हंकारी उलोवणे, निश्कुचार आनी एकामेकाचे निंदा हे सगळे तुम्ही पयस करा. बदलाक एकामेका थंय दयाळेन आनी कणवाळेन चला. क्रिस्ता थंय देवान तुमकां बक्षिल्ल्यान त्याच परी तुमी उदार मनाची जावन एकामेका बक्षिया. तुमी देवाक चड मोगाची भुरगीं देखून ताचे सरकी जावंक प्रयत्न करा. क्रिस्तान आमचो मोग केलो आनी आपणाकच आमचे पासत देवाक मानवल्ले सुवासीक बलिदान कसो समर्पण दिलो. तशेंच तुमी मोगान जियेया. देवाचे उतर हे. सर्वेस्पोर तुमच्या सोवे आसो. जुवां प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभवार्ता. महिमा तुका येसूया. आपूण सर्गींत हांव देवलोलो उंडो म्हूण जेजून सांगलें देखून जुदेव जेजूक पुरपुरोंक लागले. ते म्हणाले, वो जुजेचो पूत जेजू न्हिवे. हाच्या आवयक आनी बापायक आमी वळखना गायकतें. तर आपूण सर्गींत हांव देवान आयलां म्हूण हो म्हणटा जाल्यार कशें? जेजून तांकां जाप दिली, तुमी एकामेकाक गुणगूण नाकात. म्हाका दडलेल्या बापान ताका सर्शीन वडला करीत कोणूच म्हजे सर्शीन येवंक शकना. हांव ताका निमाणे दिसा जिवांत उठयतलो. तीं समेस्त देवालकचें खुद्द शिकतलीं म्हूण प्रवाद्यानच बरोवन घालां. बापाक कान दिवन ताचे तावनूच शिकता तो हर एकलो म्हजे सरशेन येतलो. तशें म्हळ्यार बापाक कोणेंय देखला म्हूण न्ही. जो कोण देवा तावन आयला ताणें एकल्यान मात्र बापाक देखलां. सतस हांव तुमकां सांगतां, जो कोण सत्मनता ताका शाश्वत जिवीत मेळटा. हांव जिवीताचो उंडो. तुमच्या पुर्वजांनी आरण्यान मान्य केलें तरी ते मरण पावले. पूण सरकारत हांव देवन आयिल्लो उंडो तसलो न्ही. कोणी तो कांय जाल्यार मरचो ना. हांवूंत तो सर्गींत हांव देवन आयिल्लो जिवो उंडो. हो उंडो खाता तो सश्नाक जियेतलो. संवसाराक जिवीत मेळच्याक हांव दितां तो उंडो म्हजेंत मास. देवाचें उतर हे. जेजू क्रिस्त तेय म्हज्या भोवमोगाच्या बाबानो भयणीनो आनी प्रत्येक तरणांगासर हजराच्या मोगाच्या युवजनांनो, तुमच्या फेस्ताक तयार जावन वेलांगणी सायबिणीच्या नोवेनाच्या सोव्या दिसा तुमी हांगासर आसात. वेलांगणी सायबिणी कडेन मागोंक
तिचे उपकार जोडूंको तिणें केल्या उपकारा खातीर अर्घां दिवंको वेलंगणी सायबीण आमची मोगाची माय तुमकां कितें तुमी आशेतात तें तुमकां ती दिवन दी तुज्या पुता जेजू कडेन ती मागोवन दी म्हणून हांवें आशेतांनी हांव मागतां। सांगताच युवजनांचो आयतार वो इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय तशेंच सी बी सी आय त्या विस्पांच्या मंडळींनी वो ऑगस्टाचो दुसरो आयतार युवजनां खातीर समर्पिल्लो आसा। आज तांकांय आमी बरें मागोवंक आसा आनी सांगता आयची वाचपां दोनी तिनी वाचपां प्रत्येक तरां पयलें आनी तिसरें बुकू बुके विशांत आनी बूक कशी तांबोवची त्या विशांत आमकां आयकूंक मेळटा। बाबानो भयणीनो आमी जाणा दुकोळ पडिल्ल्या वेळार लोक कश्ट जाता उपाशें पडटा आनी जायतो लोक मरता। सुडानांत थोड्या वर्सा तशेंच घडलें सुडानांत दुकोळ पडलो लोक मरोंक सुरू जालो आनी अशें ह्या वेळार एकलो फोटोग्राफर फोटो काडूंक म्हणून त्या सुवातेक गेलो आनी ताका पळोवंक मेळटा धाकशें भुरगें बुकेन वळवळचें चडपडचें मरोंक तयार जाल्लें हाचो फोटो काडटा। तो फोटो काडून युएनओक धरता ह्या बाळशाच्या भोंवतणी भोंवतणी गीत राखोवन आशिल्लें हें बाळशें केदळां मरता गी म्हणून गिधांनी ताका बाळशाक खावच्या खातीर ह्यो फोटो काडून युएनओक ताणें धाडल्यो ताच्या ताणें धाडिल्ल्या फोटो खातीर ताका एवॉर्ड मेळ्ळें बारीक संतोश ताका जालो। पूण थोडे ताका सवाल करी लागले बुकेन वळवळच्या बाळशाक तुवें कांय म्हणी केलें ना गी त्या बाळशाक कांय इल्लें खावंक दिवन त्या बाळशाक तुवें वाचय थंय आसलें न्ही गी पूण तूं फोटो काडुनूच गेलोय न्ही गी अशें जायते जाण ताका दुरसले हें दुरसोवन ताका आयकूंक जायनासतना 2 म्हयन्यां भितर गळपास केलो गळपास करून मेलो। मोगाच्या भावानो आनी भयणीनो आमी पळयता आयकता संवसाराचेर थोड्या थोड्या गांवांनी दुकोळ पडून लोक वळवळटा जायतो लोक कश्ट जाता आनी जायतो लोक मरता। बूक देवान आमकां दिल्या बुके खातीर बूक तांबोवच्या खातीर आमी वावुरता वावर करता कित्याक वावर करून कितें आमकां मेळटा त्या वरवीं आमची बूक तांबोवच्या खातीर आमकां गरजेचें कितें कुडीक गरजेच्यो वस्तू आमी घेता आनी ह्या मुखांतर आमची बूक बूक तांबता आनी आमची कूड आमी पोसता। आयचें पयलें वाचप जाता आमी पळयलें पयल्या वाचपांत एलिया प्रवादीक कितें घडलें म्हणून एलिया प्रवादी तो ताचेर राय आनी राणी आहाज राय आनी जेजबेल राणी तीं रागान पेटलीं कित्याक ताणें 450 फुटकिऱ्या प्रवाद्यांक जोशी मारिल्लें बाल ताका त्या फुटकिऱ्या देवाक ताणी आराधन करताले पुजा करताले आनी ताणें पंतावन करून चॅलेंज केल्लें आनी उपरांत ते सलवले आनी तांकां ताणें जोशी मारले आनी ही खबर त्या रायाक आनी राणयेक मेळून ताका जोशी मारूंक सोदतना एलिया प्रवादी पळापळ घेता तो पळापळ घेवन बारीक कश्ट जाता आनी अशें कसून बुकेन ताणें वळवळटना तो म्हणटा तो देवा पुरो म्हाका मरून धाड म्हाका आनी वांचोवंक नाका असल्या निराशपणान तो देवा लागीं मागता
आणि एका रुखा मुळा न्हिदता आणि तदळा देव ताच्या बडव्याक दाडन ताका उठयता आणि उठ आणि खा आणि पिय म्हण ताणे भाकरी ताका दिली. ही भाकरी ताणे केली आणि तो हाडलें उदक पियेलो आणि परतून न्हिदलो. परतून न्हिदेल्लो ताका उठयलो बडव्यान आणि परतून ताका खाण दिलें पियोवंक दिलें आणि तें खाण आणि पियोवन घेवन तो चल्लो 40 दीस आणि 40 राती म्हणटा हेजें वाचप रायच्या पुस्तकांतले. आणि तो होरेब दोंगराक देवाच्या दोंगराक वचून पावलो. भावनो भयणीनो आमकां बूक आसा, बुके खातीर आमी वावुरतांव आणि आमची बूक तांबोवच्या खातीर आमी कितें तकडी करूंक जाता तें करतांव. कुडीची बूक, कुडीची बूक तांबोवच्याक आमी कस करतांव. आमकां ही कुडीची बूक आसा आणि कुडीच्या बुके खातीर आमी कितलें वावुरतांव. कुडीची एक दळेकरणी बुकयल्ल्यांक जेवंक दी. निमाण्या जडतेच्या दिसा जेजू विचारतलो, हांव बुकयल्लो, हांव तानेल्लो, हांव उक्तो आसलो, हांव बांगडो आसुकपाक, हांव परको आसलो, तुमी म्हाका कितें केलें. बूक आमी ती तांबोवंक, आमची बूक मात न्ही येरांची बूक आमी तांबोवंक आमी कितें करतांव. हें सवालाच्या दिसा बुके विशांत आमी नियाळ करतना बाबा भयणीनो हें आमी मोतींत दवरया. बूक कुडीची मात न्ही आयचो वांजेल आमकां सांगता. जेजू म्हणलो हांव सर्गींतावन देवन आयल्लो जिवो उंडो, जो कोण वो उंडो खाता तो सासनाक जियेतलो, आनी हांव दिता तो उंडो म्हजेंच मास संवसाराच्या जिवेता पसून हांवें दिवचें. हें आयकून ते जुदेव फरीज गडबडले, थोडे रागान पेटले, थोडे पुरपुरले. वो आमच्या संगतात ल्हान व्हड जाल्लो भुरगो, हाची आवय बापूय जुजे आनी मोरी, आमी तांकां वळखत, हांव तांची भावंडां तांची सयरी आमच्या संगत आसात. वो कशें म्हणटा हांव सर्गींत हांव देवन आयल्लो जिवो उंडो अशें ते म्हणून ताका ते स्कांदल पावतात, रागार जातात, पुरपुरोंक लागतात. पूण जेजू म्हणटा वो उंडो कोण खाता तो सासनाक जियेतलो. आनी जेजून दिवचो तो उंडो कुडीची बूक तांबोवंक न्हय, आत्मीक बूक तांबोवंक, आमच्या आत्मीक खाण जावन आमकां तो उंडो म्हजेंच मास म्हूण तो म्हणटा. आनी ताचें मास ताचें रगत ताणें आमकां दिवन आमच्या आत्म्याची बूक ताणें तांबयल्या मात न्ही आमी पयणारी आसा. आमचें पैन सर्गींच्या गांवाक सासनाच्या जिणेचें तें पैन तें शाबीत आमी चमकोवच्याक आमच्या आत्मीक खाण येवकरसांतल्या जेजून आमकां दिवचें. बाबानो भयणीनो तें आमी त्या खाणा खातीर आमी बुखे जय, तें खाण आमकां मेळच्या खातीर आमी वावरी जय म्हूण जेजू आयच्या वांजेलांत आमकां सांगता. येवकरसांतल्या जेजूक आमी कुमगार आमी घेता आसतना ताका आमी घेतांव. भावार्थ हाका गरज आसा. आयच्या दुसऱ्या वाचपांत सांत पावल म्हणटा कशें आमी जियेचे, राग मोसोरू निस्कुचार हे सकडी आमी सांडून मैपास मोग दयळाय एकामेका बोगसून आमी जियेतना देवाच्या बेसांवांनी आमी जियोंक शकतांव. आनी असलें जिवीत आमचें जायचें आनी तशें आमी जियेत आसतना जेजूकू आमी आमच्या आत्म्याची बूक तांबोवंकू आमी घेता आसतना ताचो फळ आमी जोडूंक शकता म्हणून
ह्या फुडल्या जेजूतय आमचें धन आनी मन वाडोवन दी, आमची बूक आत्मीक बूक चड आनी चड जेजूतय ती वाडोवन दी, आनी जेजू आमची आत्मीक बूक थांबोवंक आमी केदाळ्या उर्बेन येवकसल्या जेजूक घेवंक मुखार सरोवंक आमी ताचेच कडेन कृपा आमी मागया. आनी आमची जिणी मोगाची जावन ती परिवर्तन करूंक जेजू कडेन कृपा मागया. आज बाबा भयणीनो हांवें म्हणल्या बरी युवजनांचो आयतार आमी आचरण करता. आमचो पापसायबान 2019 वर्सा क्रिस्तूस विवीत म्हणलें एक परिपत्र युवजना विशांत बरयल्लें, मोगाच्या युवजनांनो तुमच्या मुखार हांव दवरता. तो म्हणटा क्रिस्त जियेता म्हणलें हें दस्तावेज. तरणाट्यांनो तुमच्या ह्या तरणाटपणाच्या वर्सांचो बरो प्रयोग तुमी करा, बरो वापर तुमी करा. बाल्कनीक रावन जिवीत पळोवंक तुमी वचनाकात, बाल्कनींत रावन जिवीत पळोवची मनशां तुमी जायनाकात. सुशेगात बसके संगी जिवीत तुमचें घुस्पडायनाकात, वा पड्द्या फाटल्यान तुमचें जिवीत तुमी जियेनाकात. पड्द्या फाटल्यान तुमचें जिवीत तुमी जियेनाकात. सांडून घाल्लें वा रावयल्लें वाहन तुमी जायनाकात. त्रिपटी वाहनां सोन सोडटात ह्या वाटेर तें पडोन आसता, तसले वाहना बरी तुमी जायनाकात. बोऱ्यांतल्या बोऱ्या जिविता खातीर तुमकांच तुमी समर्पिया. पापसाहेबाचीं उतरां हीं कितलीं अर्थां बरीत तुमकां समजलें म्हूण हांव चिंतां. तुमी निमाणें म्हणलें बरी बोऱ्यांतल्या बोऱ्या जिविता खातीर तुमकांच तुमी भेटया समर्पिया. मोगाच्या युवजनांनो तुमचें जिवीत सगळो तुमचें जिवीत युवजन तुमी नात न्ही, हें थोडे जीव थोडो तेंपाचें तें जिवीत युवजनाचें जिवीत, आनी तें मस्त मोलादीक प्रश्यत यूथ म्हणटा आमी. आनी हें जिवीत तुमचें युवजनाचें जिवीत अर्था बरी तरान बऱ्यापणान नीज जावन तुमकां देवान दिल्लीं देणी ती बरींक गळसून देवाच्या आनी मोगाच्या देवाच्या आनी पेल्याच्या मोगांत जिवंक तुमी प्रयत्न करचें जावन आसा तुमचो प्रथम निर्धार. आमचो सरलो पापसाहेब सांजुआ पावल दुसरो कॅनडाक आंतरराष्ट्रीय युवजनांच्या त्या संमेळनाक तो गेल्ल्या वेळार म्हणालो युवजनांक उद्देशून, मोगाच्या युवजनांनो देव तुमचे तुमकां पातयता. देखून तुमी देवाक पातयया. तुमच्या जिणेंत मस्सो कश्ट तुमकां आसात, तुमकां समस्या आसात, तुमी तुमकां काम ना म्हूण तुमकां बेजारय आसा, मस्तू एक तरेचे कश्टांनी तुमी संपटात, भियेनाकात म्हणटा तो. तुमचो देव तुमच्या संगात आसा म्हणलें तुमी विसरनाकात. देवाचेर तुमी पातयया, कित्याक देव तुमकां पातयता. सर्व तुमच्या हारबार ताचेर सोडा, तो तुमकां सोण घालिना. पापसाहेबान कॅनडांत आंतरराष्ट्रीय युवजनाच्या त्या संमेळन भाग घेत आसतना युवजनांक म्हणलें तेंचो उतार आज हांव तुमकां उडासा करता. मोगाच्या युवजनांनो तुमी खंय आसात? आमचे तरणाटे चडूय सवाल करतात, खंय गेलात आमचे तरणाटे, खंय सर ते पावल्यात, असलीं सवालां चडूय आयकूंक मेळटात. तुमी हांगासर आसात तुमकां पळोवन म्हाका व्हरतो संतोश भोगता. आमच्या पवित्र सभेंत मोगाच्या युवजनांनो संघटना आसात, पियुसींत YCS, ताच्या उपरांत ICYM, कॉलेजींत IKAP,
जीजस यूथ मुवमेंट आनी कितले कितले संघटना आसात कोणा खातीर आमच्या युवजना खातीर ते आमचे युवजन पवित्र सभा तुमकां तुमचो मस्तो मोग करता पूण कितें जाता आमचे आमचे तरणाटे वाडून येता आसतना गुमान ना कसल्याचेच गुमान ना देव नाका पवी सभा नाका दोतोर नाका आयतारा मीस नाका सकडणी आ तुमकां म्हणलें म्हण म्हणान चिंते नाकात पूण आसलें चिंतपाचें आसात आसल्या चिंतपाचें आसात कित्याक तांकां ल्हानतावनो बोर भोवशा बऱ्या बरी तरबेती मेळोंक ना भक्तीपण मागण्याचो स्पिरीत मागण्याचो मोग सक्रमेंताचो मोग अशें तांकां ल्हानतावन मेळोंक ना जाल्यार कितें आमी अपेक्षाचें योजना तें अशेंच पड जाता आसतना खंयचें म्हूण कळना खंयची वाट धरचें म्हूण तांकां समजना देखून खुशी आशिल्ल्या प्रमाणे जिवचे तरणाटे युवजन आसात पूण आमचे युवजन चडावत आमी पळयता तांकां भक्तीपणान व्हड केल्ल्या जाल्ल्यान तांकां बावार्थांत ते जियेता जाल्ल्यान कसल्यान वरां आयल्यार थंयसर आमचे युवजन आमी जिवकत केल्ले आमकां पळोवंक मेळना हांवें पेपर पळयतना एक प्रत्येक तरां पळोवचें जिवगत केल्ले नांवां कसलीं कोणाचीं नांवां क्रिस्तांवांचीं नांवां गी म्हूण आमची क्रिस्तांवांचीं नांवां पळोवंक सुमणान खंय खंय हजारांत एक कोण ना आमची क्रिस्तांवांची क्रिस्तांवां जिवगत केल्लें आमकां पळोवंक मेळनात कित्याक कित्याक म्हळ्यार आमकां भितरल्यान बळ आसा मागण्याचें बळ आसा आमच्या अंतस्करणांत देवाचो देवाची कृपा आसा आनी तशें जाल्ल्यान त्या बळान आमकां मेळिल्ल्या अनवरांचेर निराशपणाचेर आमी जैत व्हरोंक शकता आमी वचून जिवघात करिना हें आमी समजून काणगेचें आनी एक संगत हांव समजूंक ह्या वेळार खुशी व्हरता आमचें युवजन इतलें आमच्या युवजनाक तरबेती आमी दिता पूण कितें जाता तरबेती गावन जाताच युवजन तांचेंच स्वार्थच पळोवन कशें खंयच्यात आमकां इनकम चड जायत खंयच्यात आमकां आनीकी चड ग्रेस्त जावं म्हणलें तेंचो पळयता शिवाय हांवें कशें समाजीक बरें करयत समाजीक समाजाची सेवा करयत उपकार करयत तें चिंताप आमच्या युवजनांत आजुनूय येवंक ना हांव बेसायब जावन आसतना सुमार 20 वर्सां हांव युवजना कडेन उलोवन हांव सांगून ताचलो तुमी सरकारी कामांक मेळा समाज तुमचे वरवीं उद्धार जावं दी 1000 तुमी युवजन आमच्या देशांत आसतले तातूंत 1 वर्साक 10 जाण असल्या कामांनी मेळिल्ले जाल्यार आज समाज कितली बरी जाती आसली थोड्याच तेंपा पयलें हांवें एका रजिस्ट्रेशनाक गेल्लो ऑफिसाक सुमार 30 जाणां युवजन थंय काम करतात तातूंत सुमार 20 जाण चलयो एकच एक क्रिस्तांव भुरगें थंय ना थंयसर ना आमकां कितें जालां ही हांवें पळयल्ली गजाल सुमार 20 जाण चलयो पुराय दुसऱ्या धर्माची क्रिस्तांव एकच एक ना हांव बसलें आमी बसल्या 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 आनी आमकां सुमार 1.5-2 वरां राखल्या उपरांत आमकां भितर आपयलें आमची जर तर मनशां आसलीं दुसऱ्यान जातें आसलें ते आमकां आपोवन व्हरतीं आमची गजाल अशी बाबा भयणी तुमी योजना इल्लें चिंतून पळया कशें हांवें सरकारी सिवील सर्विसान मेळयत कितलीं कामां आसात पी यू सीच्यांक डिग्रीच्यांक पोस्ट ग्रॅज्युएट केल्ल्यांक सरकारी कामां म्हजो एक वळखीचो एकलो थोड्याच तेंपा पयलें ताका सरकारी काम मेळ्ळें 60,000 ताका सांबाळ सुरू जाल मेळ्ळा सरकारी कामांत आतां कितलो सांबाळ आसा आनी कितले बेनिफिट्स आसात आमच्या जिवनांक युवजनांनी ह्या विशयान चिंतूंकच ना मोगाच्या युवजनानो हांवें तुमचे कडेन उपकार मागचो आमची समाज तुमचे वरवीं बरी जावयत हे आमची समाज रांचेर आमी वंदोन रावन अशेंच
समाज कसलोनी आशेती हैं तुम चर वंदोन आसा या विषांत चिंतून पड़या कशें आमी आमची सेवा आमच्या समाजी खातीर दिवयेत म्हणून आज वेलंगणी सायबिणीच्या नोवेनाक तुमी आयलात. वेलंगण सायबिणी कडेन आमी मागया आमच्या खातीर ती विनती करून दी तिचो बावार्थ आमचे थंय आमी हे सारको जेजू सांगता ती जियेली जेजूक आपणास ती दवरून रावली आमी जेजू सांगता जियोंक प्रयत्न करया आनी आमच्या युवजना खातीर ती प्रत्येक तरान मागोवन दी म्हूण तिचे कडेन आमी लढून मागया आमेन. उबी रवा आमच्या बावार्थाची उचारणी आमी करया. एकाच देवाक सदमंता सर पदवेदार बाप तो सर्ग आनी पृथ्वीचो दिसत्या आनी ना दिसत्या सर वस्तूंचो रचनार. आनी एका सुम्याक जेजू क्रिस्ताक सदमंता देवाचो एकलोच पूत तो सर काळा आदी बापा तावन जल्माला देवा तावन देव उजवाड तावन उजवाड उजल्लो खरो देव तो देवा तावन जल्माला ताका रुचूंक ना बापाच्या सैमाचो ताचे वरवीं सर्व वस्तू केल्यात आमा मनशां पसत आनी आमचे सर्वणे पसत सर्गाक तावन तो देवलो आनी पवित्र आत्म्या वरवीं अहंकार बरेचे उदरी ताणें कूड घेतली आनी तो मनीसलो आनी आमचे पसत पोंस पिला ताका ताका कुर्सार मारलो ताणें कश्ट मरण सोंसलें आनी ताका निखेपिलो आनी पवित्र पुस्तका प्रमाणें तिसऱ्या दिसा तो पुनर्जिवन जालो सर्गाक आनी बापाच्या उजव्याक बसला जिव्यांच्या आनी मेल्ल्यांची मनसुबे करूं पै बाबा तो आनी ताच्या राजवटकेक शेवट आसचो ना आनी पवित्र आत्म्याक सदमंता ईश्वर आनी जीव जाता तो बापा आनी पुता तावन नीब जाला बापा आनी पुता बराबर ताकाय समसारको नमस्कार आनी महिमा फावो प्रभात्या वरवीं तो उलयलो एकच पवित्र कथोलीक आनी धर्मजावरी स्थापलेले देवसभेक सदमंता पत्रांच्या भोक्षण्या खातीर एक पवित्र स्नान आसा म्हूण मानता आनी मेल्ल्यांच्या पुनर्जीवनपणा आनी संस्थाच्या जिविता विश्वास रावता आमेन. आमची मागणी आमच्यो गरजो आमच्या सर्गींच्या बापाक आमी भेटोव्या व्हडा पात्यनेन त्यो आमी मुखार दवरया. मोगळा बापा पवित्र सभेच्या मुखेल्यांनी देवाच्या सेवेंत आपणाक लाभलेल्या आपोवण्याक विश्वासी रावून सेवेच्या मिसावांत खालतेपणान आनी धैरान वावरूंक तांकां आदार लाभय म्हूण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. बापा आमचे मागणे आयक. आमच्या देशाच्या सर्व राजकीय फुडाऱ्यांनी भ्रश्टाचार खोट्या शक्तींचेर जैत वर्न सर्व लोकांच्या बरेपणा खातीर वावरून एकवटी देश बांदून हाडच्याक प्रेरण दी म्हूण मागता हांव. राष्ट्रीय युवा जणांचो आयतार संभ्रमतना आमच्या सर्व युवा जणांनी पवित्र सभेंत आनी समाजेंत क्रियाळ रितीन वांटो घेवन जिवितच्या कश्टा वेळारी देवाचेर विश्वास दवरून फुडें समकोन कृपा दी म्हूण मागता हांव. जिवितान निरुद्योग कश्ट संकश्ट निराश आसल्या समस्यांनी आसच्या सर्व युवा जाणांक तुजो आदार दी आनी जोगत्या वेळार फावो ते मार्गदर्शन मेळोवन बरो फुडार लाभय म्हूण मागता हांव. बापा पिडे वरवीं आनी विविध रितीच्या कश्टा वरवीं एकसुरपणांत आसच्या बाबा भयणीक तुजो सांगात दी जिणेच्या कश्टा वेळार बाबार चंडी नासतना बरवशान जियोंक तुजो आदार लाभय म्हूण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. ह्या यौकरिस्ताच्या मेजा बावारी एकठांय जाल्ल्या आमी सर्वांनी यौकरिस्ताच्या बळान उदार मोनाचे आनी काळजाचे जावन तुजे उदारपण हेरांक वाणची मनशां जायशे कर म्हूण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. हे घडीभर आमच्यो वैयक्तीक गरजो काळजांत आवनसू आमच्या सर्गींच्या मोगाळ बापाक भेटोव्या.
बोमोगा बापा वड़ा पत्ने हमें हम तोड़ो गरजो हमें मगनी तुझे मुखार दौर तशेंस कालड्रांतन हमें तुका समर्पित यो सर्व गरजो हमें मगनी दयेन तू स्वीकार कर तो हम मोग करता है जाना आमका कि गरज आसा तो तू दिवन जो आसाय पुणी मगले हमका दयेन फावो कर आज हंगसर हा मिस बलिदान भाग घूंक आ सर्व तुझा भक्तिकांक तुझा भुग्यांक दयेन तू राख आनी सांबा तंज्यो गरजो तू हाड़ू कर बलंगणी साहिबीक समर्पण दिल्ले ये पूर्ण शेत वडा पत्ने तुझे कड़े मगोक आ भक्तिकांक निराश जान वो सोड़ी नाका तंज्यो गरजो तू स्वीकार कर आतें ती आशेता तंका दी आज प्रत्येक तरण युवजनक तुझा हाथ हमें समर्पित तंका बोरो फुडार आनी तंका तुवें दिल्ली देणी बरी कर पवित्र सभेच्या आनी समाजीच्या आमच्या लोकाच्या बोरेपणा खातीर गोडसूंच्याक तांचे ते बोरे मोन तूं रस हे मागणें आमी तुका भेटयता तुज्या पुता जेजूचे नावी आमीन मुझा भावा भयणीनो मुझे आनी तुमचे हे बलिदान सर पदवेदार देवा बापाक मानता तसलें जावन दी म्हण माग
सर्वेस्परा आमच्या मोगाळ बापा, आम्ही तुका भेटवची देणी तुझे काकुळटीन चुनसू आमच्या हातांत घालताय, तुजे पदवेन ती बदलताय आनी आमच्या सोडवणेचो संस्कार करून आमकां दिताय, तर प्रसन्न जावन आमच्या हातांतली ही देणी तूं मानून घे, तुज्या पुता जेजूचे नावी सर्वेस पर तुमचे सोवे आसो, तुझे सोवे आसो, आमची काळजां उबारुया सर्वेस परा आमच्या देवाक दीन वसूया सर्वेस परा पवित्र बापा सर्व पदवेदारांनी सासनाच्या देवा सर्व काळी आणि सर्व थंय जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिन वासूंक पावो वो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्यासो आसा तें सगळें तुवें रचलाय वेळ काळ सगळें तुवेंच थारायलाय पूण मनशाक तुज्याच सारक्याचो रोसलोय आनी आख्या विचित्र संवसाराचो ताच्या हातांत अधिकार तुवें घालोय आनी जेजू क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं तुजे जाणवायची आनी पदवेची दिसान दीस ताणे बेजमेता वाकणूंक तुजे रचनेचो तुवें मनशाक कारबारी नेमलोय देखून सर्गांनी संवसार आनी देवदूतांचो दळबार तुका मान भोवमान दितात तांचे बराबर आमी तुजें किर्तन निरंतरी गायता बापा क्रोस्तूं पवित्र आनी सगळीं तुजी रचना तुका वाकणटा कित्याक तूं जेतावन जेजू क्रिस्ता तुज्या पुता आमच्या सोम्या वरवीं पवित्र आत्म्याचे सक्तेन सर्व जीव आनी पवित्रपण उपजाता उदेंती तावन अस्तम ते पुर्यान तुका निर्मळ भेटवणी करच्याक एक काशा परजा तूं जमयत आसाय देखून बापा कलतेपणी आमी हें मागणें करतांव तुका भेटोवच्याक आमी हाडल्यान तीन देणी त्याच पवित्र आत्म्या वरवीं तुज्या पुता आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगा जावच्याक तूं पवित्र कर ताचीच आज्ञा पाळून आमी हो संस्कार समरंभताव तो पराधीन जालो ते राती ताणें वुंडो घेतलो तुका दीन वासून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें वो तुमी समेस्त घेयात आनी खायात ही म्हजी कूड तुमचे पासत समर्पणची Thank you.
त्यासपरी जवान रतस तने काल्स घेतली तुका नव्यान दिन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हणें तुमी सुमेस्त घेयात आनी हांतले पियेयात ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी सासनीक करारचे हे रगात पदकांचे बोक्साने मेळच्याक तुमचे पसोत आनी सुमेस्त मनशां पसोत तें वारोवतलें हें म्हज्या उडासाक करात. बावार्ताचो गुट परगटुया बापा आमच्या सडवणे पसो तुझ्या पुतान सोसलेल्या कश्टा मरणाचो ताच्या अनंबरीत पुनर्जीवनपणाचो आनी सरगार सरण्याचो आमी भक्तीपणी उडास करता आनी तो परत येतलो म्हूण ताची वाट पळोवन आसा. देखून आमी उपकारी काळजान हें जिवीत आनी पवित्रपण दिता तें बलिदान तुका समर्पित हांव. जे बलयेन आपल्या मरणान आमकां तुजी इश्टकात जोडल्या तीच बली आतां तुजी पवी सभा तुका भेटयता तिचेर तुजी दयाळ दिश्ट घाल आनी तुज्या पुताचे कुडीन आनी रगतान पोसताय तांकां ताच्या पवित्रात्म्यान बर आनी जेजू सवें एक कूड आनी एक आत्मो आमी जावंक निर्मी. तुका भेटयलेलें सासणीक दान तूं आमकां करूं आनी अशें देवाचे माये भोव भगवंतांकार मरयेच्या तुज्या भगवंत धर्मदूतांच्या आनी वैभव्य रक्त साक्षांच्या भगवंत झुजेच्या आनी समेस्त भक्तां सांगता तुवें विसून काडलेल्याच्या दायजान आमकां वांटो मेळो तांच्या विणून सादर आमकां निरंतर मेळटलो म्हूण आमी विश्वास धरता. बापा हे बलिये वरवीं आमकां तुजी इश्टकात मेळ्ळी तेचे वरवीं सगळ्या संवसाराक शांती आनी थारण फावो कर म्हण आमी मागता. तुज्या साक्रा फ्रांसीस आमच्या भगवंत बापाच्या जेराल्ड आयजक आमच्या गवळी बापाच्या सांगता तशेंच आमचे संगीतच्या लुईस पावस पावल आमच्या गवळी बापा सांगता आनी पवित्र सभेच्या समयस्त गवळी आनी मणियाऱ्या बराबर तुज्या पोतान तुका जोडून घेतलेले सगळे फर्जे सांगाती ह्या संवसारांत वाट सुरे तुजे पवित्र सभेक भावार्थान आनी प्रतिमगान थीर कर. तुजे वजेर तुवें एकठांय केल्ल्या ह्या तुज्या कुटुंबाची मागणी दयेन आयकोन घे. कणवळ्या बापा संवसारांत शिंपडलेल्या तुज्या भुरग्यांक दया करून तुजे थंय एकठांय आमच्या मेल्ल्या भाव भयणीक आनी तुज्या इश्टगतेंत ह्या संवसाराक अंतरिल्ल्या समेस्तांक मायपासान तुज्या राजांत घे. थंय आमी तुजी महिमा भोगणो सस्नाक दादोशी जातल्या म्हणून आमकां भरवसो आसा. क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं ताचे उदेशी सगळ्यो बऱ्यो वस्तू तूं संवसाराक वांटून दिताय. त्याच जेजू वरवीं त्याच जेजू सांगता त्याच जेजू थंय पवित्रात्म्याच्या एकपणान सर्पोद्वेदार बापा सर्वंदन आनी वैभव तुका सासनाच्या सासना. आमच्या सडवणदाराची आज्ञा मनान दवरून ताणें आमकां शिकयल्लें मागणें म्हणून बापाक मोगान उलो मारया. आमच्या बापा सगळीच्या तुजें नांव पवीत जावं तुजे राज आमकां येव तुजी खुशी सगळ्यांत जाता तशी संवसारांत जावं
आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकल्यां भोगशिताव तेजे आमची पदकां भोगोस आनी आमकां आयनेन पडोंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार सुरेस्परा सर्व वायटांतली आमकां निवार दय करून ह्या जिवितान संस्काय आमकां दी सर्गीचें बाग आनी आमच्या सर्वणराज जेजू क्रिस्ताचे येणे बरवो शानत रेखतल्यांक आमकां तुजे उदार काकुळतीन सर्व पातकांतले सुटय आनी सर्व आकांतांतले वाटाय सुमे जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूतांक म्हणलें तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता आमच्या पातकांचेर न्हय पूण तुज्या पवित्र सभेच्या भावार्थाचेर दिश्ट घाल आनी तुजे खुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ तूं जियेताय आनी राजभर चलयताय सासणाच्या सासणाक सुम्याची शांती सदांकाळ तुमचे सोवे आसो बाबा भयणीनो एकामेकाक शांती दिया पळया जेजूक ही देवाची शेळी संवसाराचें पाप करता ती ह्या शेळयेच्या जेवणाक आपयल्ली आमी सर्व सुभागी म्हाका पावना उर्जा उपरांत विष्णु सुर मुंशा कर्जा
मोगाळ बापा तुवें संस्कारलो ख्रिस्त प्रसाद आमी आतांच घेतला ताचे वरवीं आमकां तारण मेळ्ळों आनी तुज्या सताच्या उजवाडान आमी तिरायेनच जिवं हें आमी मागता ख्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं सर्वेस्पर तुमचे सोवे आसो सोम्याचे नाव सदैव जावं आता आनी सदा सर्व सोम्याच्या नावी आमचो आदार आनी सर्व पदवेदार देव बाप आनी पुतू आनी पवित्र आत्मो तुमचेर आशिर्वाद घालूं वचून याद क्रिस्ताचे शांतीन तुमकां धाडता मोगाच्या भाऊ भयणीनो आज आमच्या नोव्यानाचो सवो दीस आयच्या दिसा आमी उदंड मोनाची जावन एकामेका बोगसून सर्गींच्या दिव्याते विशीं अत्रेगान सोमकोवची यात्रिका म्हणलो विशय नियाळ केलो आनी युवाजणा खातीर आमी मागलें. आज आंतरराष्ट्रीय युवाजणाचो दीस आमच्या आय सी वाय एमाच्या सहरसान्यांक हांव बरें मागतां मोरये मायचीं बेसांवां तांचेर हांव मागतां.
आयच्या दिसा चेरेल बेंजार करून पुरुषावांक चालन दिवन पवित्र मिसाचें बलिदान भेटोवन जोगतो संदेश आमकां दिला आमच्या मोगाचे गुवळेक बाप आदीक मनादीक दोतोर लुईस पॉल सोज आमचे वेलंकनी सायबिणीचें केंद्र पूण शेत जायजे जाल्यार ताणें मस्तू वावर केला तांकां आमचो मस्तू मोग आसा आमकांय तांचो मस्तू मोग आसा ते हांगा येवचें आमकां व्हरता संतोशाची आनी अभिमानाची गजाल आमच्या तुमच्या समेस्तांच्या नांवें आनी आमच्या पिरगस कुटुंबाच्या नांवें तांकां हांव देव बरें करूं म्हणटा आज पवित्र सक्रमेंताच्या आराधना वेळार आनी पवित्र मिसाच्या बलिदाना वेळार भक्ती गितां गावून आमकां मागोंक उमोग केला भगवान जुआंव इवांजेलिस्ताची पिरगस पांगडाची गायन मंडळी तुमकां आमच्या पिरगस कुटुंबाच्या नांवें हांव देव बरें करूं म्हणटा सांगात आस तुमच्या विगाराक मोरयेच्या चेरेलाच्या पुरुषावांक वाहन दिलां सुनील डिसोजा तोट्टाम हर एका वर्सा मोरयेच्या चेरेलाक तुमी वाहन दितात तुमकां देव बरें करूं वेलंकणी माय तुमचेर आनी तुमच्या कुटुंबाच्या सांद्यांचेर आपली बेसांवां घालून दी म्हणून हांव मागतां पुरुषावांच्या वेळार शिस्त सांबाळलेल्या आमच्या सर पिरगस घरांक देव बरें करूं आज लितुर्जी सलोन वेल्या आयस सी व्यायाम सांद्यांनी तुमकां देव बरें करूं फाल्यां लितुर्जी सलोन वरोवंक लुर्स वाडो पुरुषावंतावन आयिल्ल्यांक पुरुषावांक आयिल्ल्यांक माल्ट आनी बन्स दिल्यात आनी बँड दिलां मानेस्त लियो कर्नेलियो हर एका वर्सा ते कुमोक करतात तांकां हांव आमच्या पिरगस कुटुंबाच्या नांवें देव बरें करूं म्हणटा तांचेर आनी तांच्या कुटुंबाच्या सांद्यांचेर मोरयेमायाच्या आशिर्वादा हांव मागतां चेरेलाक फुलां दिलांत नवीन फेर्नांडीस आनी कुटुंब कालमाडी तुमकां देव बरें करूं फाल्यां आमच्या नोव्हेनाचो सातवो दीस फाल्यांच्या दिसा आमी सर्गींच्या दिव्या तेवशी अत्रेगान सोमकोंची भावार्थी यात्रिका म्हणलो विशय नियाळतेला आनी प्रायवंता खातीर मागतेला फाल्यांचे प्रधान याजक जावन आसात मानदीक बाप आल्बन डिसोजा रेक्टर सान लॉरेसाची बजिलिका आत्तूर फाल्यांच्या दिसा भक्ती गितां गावून आमकां मागोंक कुमो करतात सान लॉरेसाची पिरगस आत्तूरची गायन मंडळी येवच्या सोनवारा रितीर आसा रितीर सलोन वरोवंक मानदीक बाप सिरील लोबो जिव्या ज्योती तुमची वाहना पार्क करूंक स्वयंसेवकाचे मार्गदर्शन घेयात ऑगस्ट 15 तारखेर फेस्ताच्या दिसा इगर्जेच्या भायर कदेलां घालतात जाल्ल्यान तुमची वाहना इगर्जेच्या कंपाउंडांत पार्क करूंक अवकाश ना दय करून तुमचो सहकार दिया आमच्या स्वयंसेवकाचे मार्गदर्शन घेयात धार्मीक वस्तू खातीर आमच्या धार्मीक स्टॉलाक भेट दियात ऑगस्ट 15 तारखेर आमच्या पूणशेताची वार्षीक महापरब सकाळीं 10 वरार मानाचे वाती वांटूंक आनी 10:30 वरार संभ्रामीक मिसाचें बलिदान उडपी दियेसीचे गवळीक बाब भेटयतले त्या दिसा हेर मिसां सकाळीं 7:30 वरार कोंकणी भाशेंत सांजेर 4 वरार कोंकणी भाशेंत आनी 6 वरार इंग्लीश भाशेंत आसतलीं तुमकां समेस्तांक मोगाचे आनी वत्तायेचे आपोवणें हांव आनी आमचें पिरगस कुटुंब दिता तुमकां नोव्हेनाच्या दिसांनी आनी फेस्ताक मुर्दोंक दिवंक स्पॉन्सर रावंक अवकाश आसा आतां आयच्या नोव्हेनाक मुर्दोम रावल्ल्यांक मानाचें वाती वाणतेलें तुमचें नांव आपयतना दय करून गुवळीक बापतावन तुमची वात घेयात मानाची वात घेयात उपरांत वेलंकणी साबिणीचें नोव्हेन आनी ते लावणी आसतली आयच्या दिसाच्या नोव्हेनाक मुर्दोम रावल्ली झेवियर डायस उद्यावर ओनेल्ला डिसोजा कलमाडी नमिता केनिशा फेर्नांडीस कलमाडी रोनाल्ड शांती शरण डिसोजा मस्कत आर्ची अँड एवर्ट सरावो बँगलोर मोनिका लुईस ब्रह्मावर डॅनन डिसोजा उडपी जेरोम सँडा ब्रिट्टो अँड फॅमिली माउंट रोझरी क्लिवियो क्लिविशा फेर्नांडीस तोट्टाम जेन्नी मस्कत जॉन अँड एल्विरा मस्करेनस माउंट रोझरी जोस्विन मस्करेनस माउंट रोझरी अनिश अँड्रिया डिसोजा माउंट रोझरी अलेक्झांडर अँड ग्रिटी डिसोजा माउंट रोझरी मेलनी डिसोजा सुरतकल ॲलन नॉयल डिसोजा सुरतकल लोनेल अँड रोविन पिरेरा कलमाडी जसिंता ऑल्विन क्रास्ता सस्तान रोविल प्रिया मार्टीस अँड फॅमिली मूडबेळ्ळे पवन निशा पिकार्डो अँड फॅमिली तोट्टाम फ्लोरा जस्विन उडपी जॅनेट कुटिन्नो ब्रह्मावर
एलरॉय मैक्सिम डिसोजा उडुपी शॉन पिरेरा कलमाडी आलिस फर्नांडिस माउंट रोजरी सैंड्रिया एंड शॉन डिसोजा मिलाग्रिस प्रिंस्टन पिंटो कलमाडी शर्विन एंड शॉन डिसिल्वा मस्कत मिलाग्रिस मस्करेनस माउंट रोजरी ग्लेसी बार्नस उडुपी मेमसन एंड काश्मीरी बर्नास बार्नस उडुपी बेनेडिक्ट अंद्रादे एंड फैमिली कलमाडी प्रीतम एडिटा अंद्रादे एंड फैमिली कलमाडी प्रज्वल एंड पर्ल डिसिल्वा उद्यावर स्टार्वेन एंड स्टालसिन कल्याणपुर स्टैनली ग्लैडिस ग्लास्टन मैनेजर्स कलमाडी रॉन डिमेल्लो कलमाडी जेरोम अंद्रादे एंड फैमिली कलमाडी जोशुआ जोनाथन लूविस उडुपी शेल्डन डिसोजा उद्यावर हिलरी रीटा डिसोजा पेरंपल्ली मरियन सल्डान एंड फैमिली उडुपी रीवन डिसोजा कलमाडी दिलीप मस्करेनस बसरूर डेंजिल जेनिफर मेलोन पिंटो उद्यावर एरल एंड एंसन मैनेजर्स ब्रह्मावर फ्लोरिन डिसोजा कुवैट आर्यन नोरोना कलमाडी रॉयलेक्स एंड मिल्टन डिसोजा कक्कुंजे सुनील एंड लविटा लोबो मैंगलोर जेसिंता ऑलविन क्रास्ता सस्तान आविश आविल पिरेरा कलमाडी जुबे नियाल गोवियस मैंगलोर क्रिस्टीन एंड लीसा डिसोजा बॉम्बे जेम्स एंड फैमिली कोप्पा थॉमस लुईस एंड फैमिली उद्यावर फिलोमिना लुईस एंड फैमिली कलमाडी फ्रांसिस फर्नांडिस कलमाडी वायलेट डिसोजा माउंट रोजरी प्रवीण जैना फर्नांडिस तोट्टम डोनाथ फर्नांडिस एंड फैमिली तोट्टम जनिता फर्नांडिस कलमाडी जोशुआ फर्नांडिस कलमाडी क्रिस्टल नोरोना उडुपी रॉलिन पिया डिसोजा केम्मन मेलरॉय फुटाडो कलमाडी रोनाल्ड एंड टेलमाडी अल्मेडा उद्यावर नील एंड निलिया डिसोजा कल्याणपुर प्रिया फर्नांडिस शिरवा एडन अंद्रादे कलमाडी ऐलिन अंद्रादे कलमाडी अविटा एंड अस्मिता डिसोजा उप्पूर दुलसिन मेंडोंसा इटली रोनाल्ड हिल्डा रायन कर्नेलियो कल्याणपुर स्टेफनी डिमेल्लो माउंट रोजरी विक्टर राजेश रोड्रीगस माउंट रोजरी लियो नोरोना उडुपी जॉनसन अल्मेडा एंड फैमिली बारकूर जेसन रोड्रीगस अस्तान फेलिक्स रोड्रीगस अस्तान डियान लोबो मोगरनाड लॉयलिटा डिसोजा कल्याणपुर स्टैनी एंड एंजेलिन डिसोजा तोट्टम गैब्रियला डिसोजा माउंट रोजरी अनिल मस्करेनस बारकूर मेरी वामन विक्टर एंड जेस्विन लंडन लीना नोरोना फांबूर सिरिल डिसिल्वा कटपाड़ी रेनिटा जोसेफ लोबो बारेन डेलविटा गेवियन फर्नांडिस बारेन नोयल ज्योति फर्नांडिस पांगला हेंसन फर्नांडिस पेरंपल्ली रिशान डिसोजा उद्यावर जेरोम डिसोजा उडुपी ओनिल फिलोमिना अंद्रादे कलमाडी एलिजा मचादो एंड फैमिली शंकरपुरा ऑज्वल्ड आलिस मैनेजर्स तोट्टम अरेना ओशिन मैनेजर्स तोट्टम प्रितेश एंड ग्लानिश पिंटो उद्यावर रूप सिक्वेरा एंड फैमिली तोट्टम जोकिम मैनेजर्स एंड फैमिली माउंट रोजरी जेसिका एंड अनिश सल्डाना उद्यावर विनीता क्रास्ता एंड फैमिली उडुपी डेजी क्रास्ता एंड फैमिली उडुपी फेलिसिटा रोड्रीगस बेंडोर हेराल्ड पिकार्डो एंड फैमिली तोट्टम ऐच पुरुष वंगाड़ी स्पॉन्सर दिल्ला सुनील फर्नांडिस गाड़ी एफुला दिल्ली मरिया आशीर्वाद नवीन फर्नांडिस आज माल्टनी बंस एंड बैंड स्पॉन्सर रवली लियो कर्नेलियो एंड फैमिली अंबागेलो हमें वेलन कने सबने चनो वेन करियां दा एक अंधी मी कलियां वेलन कने चे माए तुजा बुर्ग्या पासो वीनाती कर वेलन कने चे माए तुजा बुर्ग्या पासो ए बो नितळी ओंकारी बो भगवंत त्रिंदादिन जेजूचे बो निर्मळ आवई जाऊं ससन जाऊं तुका विसून काढली
देव पुता करबी समंच वेळी तुका बगला वंदी कोत्या आनंद सो उडास करूं तू मका फवकर मजा मागने चा उर्बेन तो स्वानंद परत्यान तुका दिऊं वातो आनी की सर वाडूं हाँ बो सर अत्रिकता के दुके स्तंचे बो मगाले माये तुझा आनंद सो भक्ति उडास करते लां तुवे बसैला तो प्रत्येक आधार हे मुझे गरजे तू मका पाटय तुझा देवपुताचे अपरिमी कपुतीचे पातयेव आनी आमी मागले आमकां मेळटले म्हणल्या वसणोचेर बरू वसो आनी तुझ्या बळवन ससयेच्या आदारार वंदोन भोव कल्तेपणी हांव तुजे लागीं उबें रावतां हे म्हज्या गरजेन म्हज्या पासो विनाती कर देवाची भगवन खुशी वय जाल्यार हांवें मातशे उपकार म्हाका मेळशे कर नही तर म्हाका ती गरज उपकार मेळशे कर म्हूण ह्या नोवेनांत हांव तुज्या लागीं परत करून मागतां ते सांव ह्या परी आसात बरें काम मेळोंक दुबय ड्रायवींग लायसन्स मेळोंक टेन्शन बे पयस वचोंक भुरग्यांचें देणें लाबोंक घरांत शांती समाधान मेळोंक बरी सैरीक बरो फुडार लाबोंक बिजनेस बरें जावं ब्लिडींग गूण जावं किडनी स्टोन गूण जावं कुटुंबाच्या संदांक बरी भलायकी खातीची एलर्जी गूण जावं वायट संवयो गूण जावं शिकपांत गमन दिवंक काजार कसलेय अडकळ उणें जावं युके युएसचे विजा मेळोंक मेळोंक आसचे पयशे विज्ञे फाटी मेळोंक रीण फारीक जावं बी पी शुगर कॉलेस्ट्रॉल नॉर्मल येवंक हातीन धरलें घरचें काम वेळार पोंताक पावोंक डिप्रेशन गूण जावंक आमल पियोणें सोडोंक मॅडिकल रिपोर्ट नॉर्मल येवंक मादक वस्तू जावन सुटका लाबोंक भुरग्यांनी क्रिस्ती जिनिया प्रमाणे जियोंक हिमोग्लोबीन नॉर्मल येवंक हृदयाचें ऑपरेशन नासतना रिपोर्ट नॉर्मल येवंक मोटाय उणी जावं किडनी स्टोन गूण जावं मायग्रेन गूण जावं वर्टिको वेरिकोस वेन गूण जावं पेंकडदो गूण जावं भुरग्यांनी आवय बापायक मोगान पळोवंक इंटरव्यू पास जावंक कोर्ट केसीन जीख मेळोंक आस्पत्रेंत आशिल्ल्या भयणीक बरी भलायकी मेळोंक ह्या तेसांवांक आमची तेसांवां मेळोवया आनी आमी सांगता माग्या तुज्या मनाक हांवें करच्या ह्या नोवेना मारिफात तुज्या मध्यस्थिके ते म्हाका आसची वचपी पातळी उसारूंक हांव खुशी व्हरतां तुजो दैवीक पो तुज्या खुशीन आसतना ताणें तुज्या कथावीन काळजान पेटयला सैमावरच्या मोगा आनी आनंदाच्या मनाक हांव तुज्या लागीं परत करून मागतां हे म्हज्या मागणें गे आनी ह्या खातीर हांव तुका म्हज्या काळजाचे अत्रेक पेटयता नमान बरी हे कुटपेन भरलेले सोमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव पळ तुज्या खुशीचें जिसो नमान बरये कुरपेन भरलेले सोमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव पळ तुज्या खुशीचें जिसो नमान बरये कुरपेन भरलेले सोमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव पळ तुज्या खुशीचें जिसो हे देवाचे माये गे हे म्हजे प्रणाम गब्रियल बडव्यान पयले पावटी वर्ता मोगान आनी भक्तीन कुरपेन भरलेला म्हणल्या प्रणामाक मेळोवन तुज्या सर्जींचा आनंदच्या पुरोवान सबार मोरचळीक मोतयां ते जावन दीत म्हूण हांव खुशी व्हरतां आनी संवसाराची अंतपर्यान ते परजळांत वाडोवन दीत म्हूण आत्रयता हे दुखेस तांच्या बुजावणे देवसो पूत मनीस जातना तुका भुगला वर्ता आनंदा खातीर हांव तुज्या लागीं परत करून मागतां तुज्या पदवेदार मध्यस्थिके मारिफात जोण दी म्हूण हांवें तुज्या लागीं मागलो कुटपा आनी उपकार ह्या खातीर हांव तुका भेटयतां तुज्या मनाक येदळ पर्यान मनशांनी केल्लीं सर बोरीं कामां जेजूच्या मोगान काळजाच्या मोगान तुजें काळीज पेटयलें आनी जोण दे म्हूण हांवें मातशे उपकार आमेन सोबदेस हे कथावीण माये तुजो उतरावरतो वैभव वर्णूंक कोण सकत तुज्या मुखान सर्गींचो देव ह्या संवसारी आयलो जेजू तुज्या ते आटापोवन ताची कूड आसा करूंक तुजें सर्वस्व तुवें दिलें
देवाचा ओंकार मये आमी तुका हर्षिता आमी तुका शरणा येता तुझा देवी पुता संगी सरकार जीवनची तू आमचे अमृत सस्नेक उजवाड प्रकाशची तू आमची वाट तुझा देवी पुताचो सड आणि सड मोग करू तू आमकां शिकय म्हूण आमी तुझ्या लागीं मागता तू आम सोराय आनी तू आमचे राणे म्हूण आमी तुका उलो मरता सर्गींच्या बापा आनी मनशा कुळां मदें तूं आमचो मध्य जेजू जावन आसा वाट आनी तूं ताचें दार हे दावेदाच्या वंशाच्या भोव सोबीत खुला तुझ्या मुखांत आमचो रचनार जालो सरवंडार सगळ्या सृश्टीच्या देवाक तुवें तुज्या उदारे वावयलो समेस्तांक पोशण दिवच्या देवाक तुवें पोशण दिलें भोव गणदीक माये सर जनांगा तुका भागे म्हूण पासारतात तुजो आवयचो मोग आमचें तें तुज्या निर्भागी पात्यां तें दाखय आनी सस्नाच्या बाचवेक आमकां पावय म्हूण आमी तुज्या लागीं मागता हांव आमेन सोम्याच्या नांवी आमचो आदार सर्गानी संवसा सोम्या दयेन आयक म्हजे मागणे तुज्या मुखार पावली सोमी तुमच्या सोवे आसूं तुमच्या सोवे आसूं प्रार्थुया ये सोम्या कुडीच्या पिडेन कश्टोवच्या तुज्या साकरांचेर दिश्ट घाल आनी तुवें रसल्या आत्म्यांक सुख कसाय दी अशें कश्टा वरवीं तांची साल ताणें बदलून वेगीच तांकां तुज्या दयेन भलायकी मेळोवन दी क्रिस्तांच्या सोम्या वरवीं काकुलदार सोम्या बावडतांच्या बुजोंदारा तुजी मीत मेर नातलेल्या दायला लगे आमी मागता दयेन भेट कर म्हूण ह्या तुज्या साकरांची जशें तुवें भेट केली शिमोनच्या मांची तांची तूं बिरमत पाव ये सोम्या आनी आदली भलायकी तांकां पाटी मेळोवन तुज्या ही गरजेन ते तुका अर्घान दिवन दीत जो जियेताय आनी रास करताय देव सश्नाच्या सश्नाक आमेन स्वामी जेजू क्रिस्त तुमच्या सोवें आसूं तुमकां राखूंक तुमच्या भितर आसूं तुमकां सांबाळूंक तुमच्या मुखल्यान आसूं तुमकां वाट दाखोवंक तुमच्या फाटल्यान आसूं तुमची जतन करूंक तुमच्या वयर आसूं तुमकां आशिर्वाद दिवंक जो बापा आनी पवित्र आत्म्या सांगता जियेता आनी रास करता सश्नाच्या सश्नाक आनी सर पदवेदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आपलो आशिर्वाद घालूं मोगाचें हांव तुमच्या विकाराक प्रत्येक तरान देव बरें करूं म्हणटा म्हाका हांगासर एमिसाचें बलिदान भेटोवंक चरला पुरुशावक मेळोवंक आनी हांगासर एमिसाचें बलिदान भेटोवंक म्हाका तेणी आपोवणें दिल्ल्या खातीर विकार बापानू तुमकां काळजान तावन देव बरें करूं म्हणटा युवजनांक शुभाशय पटयता सर बरें मागता प्रत्येक बेसांवा वेलंगणी सायबिणीची तुमचेर देवन दीत म्हूण आशेता आनी मागता तुमकां बरो फुडार मेळोवन दी आनी तिसरें तुमकां फेस्ताचे शुभाशय आतांच हांव मागतां वेलंगण सायबिणीन तुमकां सगळ्यांक आशिर्वाद दिवन दी म्हणून मागता देव बरें करूं आई पाई
केलंकणी साईबिणी बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन.